नमस्कार पूरा जनाके आजचे आमगेल सुपर स्पेशल अँड हेल्दी रेसिपी मसुरी घालून पुलाव ऐकताना इंटरेस्टिंग दिसतस ना मॅम एंड ते पळ्यांची इष्ट जाल्यार लाईक करांची। आवाजी मसुरी घालून पुलाव करता ताका एक ग्लासान मुक्काल ग्लास मसुरी घेतल्या, 2 पियावो, 2 टोमॅटो, 1 कॅरेट, कोथंबरी पालो, मॅगी मसाला, लसूण, आल्ले, मागीर लवंग, केत्ते आणि येळू घेतला, तर्नी मिरसांग आणि 1 ग्लासान 2 ग्लास तांदूळ घेतला। आता सुरेख हे दोन एक 10 मिनिट तिंबत घालता। मिक्सीचो तर्नी मिरसांग, आल्ले, लसूण घालून वाटता। कुकरा भितर तेल घालता, जीर घालता, लवंग, केत्ते, येळू घालता, टोमॅटो घालता, कॅरेट घालता,
आले लसूण हे पेस्ट घालता आले लसूण चटणी मीठ घालता मसूर घालतात तांदूळ घालता मॅगी मसाला घालता ताका एक टेस्ट विंगड येता ताचे ते मॅगी मसाला घालता आता हे क्वांटिटीन केल्ले रे कितले जणांक पावता एक 5-6 जणां मीठ घालतात ग्लासा हळटाना तांदूळ काले ग्लासच पण एक ग्लासान 5 ग्लास उदक तापत दवरला तांचो एक अर्ध ग्लास उदक दवरता पुरती घालना खतखत यावा खतखत आयला का मुच्चेळ घालून एक विजील काडटा एक विजील पूर्ण एक विजील पुरो म्हळ्यार तांदूळ हांव अर्द घंटो तिंबयला ते दुखून दोन्ही अर्ध घंट्याक तिंबो का ना मसुरी 10 मिनिट तिंबयता हे एक 20 मिनिट तिंबो एक याक येता मसुरी घाल न्हू पुलाव रेडी जाला हेल्दी अँड टेस्टी रेसिपी तुम्ही बी ट्राय करांची हे मसुरी पुलाव तुम्ही रायता आणि सॅलड आवटू सर्व केले म्हणजे जाल्यार परफेक्ट कॉम्बिनेशन हे रेसिपी तुम्ही घरका ट्राय करून कशी जाला म्हणून कमेंट करून सांगायची इष्ट जाल्यार लाईक करांची आणि सबस्क्राईब करनी नसल्यार सबस्क्राईब करांची थँक्यू